हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू मोरेसर अकॅडमी. या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली महाजन आपले स्वागत करते. चला तर मित्रांनो, आज आपण अभ्यासणार आहोत क्लास 8 इंग्लिश युनिट 4 4.1 द वेट. बघा मित्रांनो, या पोएमचा आपण मागच्या व्हिडिओमध्ये वॉर्मिंग अप, चिटचॅट अँड मार्जिन क्वेश्चन अभ्यासला आहे. आता आपण अभ्यासणार आहोत इंग्लिश वर्कशॉप. यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. द वेट इंग्लिश वर्कशॉप. यातला फर्स्ट क्वेश्चन आहे आपला. राईट डाऊन द राईम स्कीम ऑफ टांजा 1 to 3 अँड द लास्ट 2 टांजा. हाऊ डू इट डिफर इन द रिमेनिंग टांजा 4 to 7. बघा, आपल्याला टांजा 1 व 3 दिलेला आहे आणि शेवटचे उर्वरित जे 2 टांजे आहेत त्यांची यमक रचना 4 ते 7 मध्ये कशी वेगळी आहे ते आपल्याला इथे सांगायचे आहे. आन्सर आहे राईम स्कीम ऑफ फर्स्ट टू थर्ड अँड द लास्ट टांजा ए बी अँड रिमेनिंग टांजा 4 to 7 ए बी सी बी. सेकंड नंबरचा क्वेश्चन आहे आपला. राईट एनी फ्यू इलनेस ऑफ द ॲनिमल इन द पोयम दॅट यू फाइंड मोस्ट अमेझिंग लाफेबल. बघा, कवितेत काही हसवणाऱ्या प्राण्यांचे आजार आपल्याला इथे लिहायला सांगितलेले आहेत. आन्सर आहे फर्स्ट आहे द लायन हॅज काउड अ कोल्ड. सेकंड आहे द आर्टिक फॉक्स इज सफरिंग फ्रॉम हीट. 3 नंबर आहे द पॅन्थर हॅज अ वाईफ हू क्लेव्स इज हिज इयर्स. 4 नंबर आहे इवन डिफर जोक्स डू नॉट मेक हायनेस लाफ. 5 नंबर आहे मंकी हॅज पिचेट्स हिज टेल. 3 नंबरचा क्वेश्चन आहे आपला, त्याच्यातला ए आहे आउट ऑफ ऑल नेम्स ऑफ बर्ड्स अँड ॲनिमल्स गिव इन द पोयम पिक आउट 4 नेम दॅट आर सिमिलर इन इंग्लिश ॲज वेल ॲज इन हिंदी, मराठी ऑर युअर मदर टंग. बघा, कवितेतून आपल्याला काही 4 नावं लिहायचे आहेत. प्राणी व पक्ष्यांची 4 नावं लिहून त्यांचं इंग्रजी, हिंदी व मराठी या मातृभाषेत आपल्याला आपल्या मातृभाषेत ते ट्रान्सलेट करायचे आहेत. तर आन्सर बघा, कॅट, डॉग, हॉर्स, पॅरोट, डक, चिकन, कॅनरी बर्ड्स, लायन, झेब्रा, हिप्पो, बिसॉन, आर्टिक फॉक्स, चिंपॅन्झी, टॉरस्टॉईज, बियर, कोब्रा, पॅन्थर, जिराफ, हेना, मंकी, रिनिहो, एलिफंट, कॅमल, कांगारू अँड क्रोकोडाईल. नेम दॅट आर सिमिलर इंग्लिश ॲज वेल ॲज इन मराठी. तर फर्स्ट आहे चिंपॅन्झी, सेकंड आहे कांगारू, थर्ड आहे झेब्रा आणि 4 आहे जिराफ. तर 3 मधला बी, ट्रान्सलेट द नेम ऑफ झू ॲनिमल्स गिवन इन द पोयम इन टू युअर मदर टंग. प्राणीसंग्रहातल्या काही प्राण्यांची नाव आपल्याला दिलेली ते आपल्या मातृभाषेत आपल्याला भाषांतरित करायचे आहेत. आन्सर आहे फर्स्ट आहे लॉयन मीन्स सिंह, झेब्रा मीन्स झेब्रा, हिप्पो मीन्स पानघोडा, बिसॉन मीन्स गवा, फॉक्स मीन्स कोल्हा, चिंपॅन्झी मीन्स चिंपॅन्झी, बियर मीन्स अस्वल, पॅन्थर मीन्स चित्ता, टॉरस्टॉईज मीन्स कासव, जिराफ मीन्स जिराफ, हेनान्स मीन्स तरस, मंकी मीन्स माकड, रिनिहो मीन्स गेंडा, एलिफंट मीन्स हत्ती, कांगारू मीन्स कांगारू, क्रोकोडाईल मीन्स मगर, कॅमल मीन्स उंट. याच्यातला आपला 4 वाला क्वेश्चन आहे. थिंक डीपली अँड राईट इज द पोएट रिअली डिस्करेजिंग द यूथ फ्रॉम बिकम वेट्स. एक्सप्लेन युअर रिस्पॉन्स. हे बघा, कवीने लोकांना पशुवैद्य होण्यापासून परावृत्त का केले ते आपला पर्सनल रिस्पॉन्स इथे आपल्याला सांगायचं आहे. तर आन्सर आहे बघा, द पोएट ॲब्सोल्युटली हॅज नो इंटेन्शन टू डिस्कवरेज यूथ फ्रॉम बिकम अ वेट. ऑन द कंट्री ही वॉन्ट्स टू ब्रिंग टू देअर नोटीस दॅट द वेट्स वर्क इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर द ॲनिमल्स हू कॅनॉट एक्सप्रेस anything about their illness. He wants to suggest that vet's professional is noble and is more important than man's doctor.
He also underlined the hard work it involves. 5 नंबरचा क्वेश्चन आहे बघा. Find out from vet or from a website. What precaution does a vet have to take when he is called to treat wild dangerous animal? Make point voice notes of the same. बघा, एखाद्या पशुवैद्याला एखाद्या वन्य किंवा हिंस्र प्राण्याचा इलाज करण्याकरिता बोलवले असताना त्याला कोणत्या प्रकारच्या सावधगिरी, कोणत्या प्रकारची काळजी घ्यावी लागेल हे आपल्याला इथे सांगायचे आहे. आन्सर आहे द प्रिकॉशन टू बी टेकन बाय अ वेट व्हेन ही इज कॉल्ड टू ट्रीट वाईल्ड डेंजरस ॲनिमल्स. याचा फर्स्ट आहे रिस्टेन द ॲनिमल प्रॉपरली. सेकंड आहे गेट हेल्प फ्रॉम स्ट्रॉंग मेन बिफोर ट्रीटमेंट फॉर एक्झामिनेशन. 3 आहे विअर पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट. 4 number is swearing animals safely can help you to avoid spine, train, slip and fall, accident and other physical injuries. 5 number है take care to avoid blind spot and then approach animal slowly. 6 number है sudden movement are never a good idea. Talk to softly to its as your approach the animal. 7 number है take precaution of zoonotic disease like ringworm, rabies, etc. थँक यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. थँक यू फ्रेंड्स.